आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निपाणी क्षेत्रात एकही कुटुंब घरकुलापासून वंचित राहणार नाही. आमदार सौ शशिकला जोल्ले, निपाणी नगरपालिका कर्मचाऱ्यांना हक्कपत्र वितरण. केंद्राने राज्य सरकारने सर्वसामान्य कुटुंबांसाठी घरकुल योजना अंमलात आणली आहे. यामध्ये घरकुलासह जागा देण्याची योजना सुरू आहे. घरापासून वंचित असलेल्यांची यादी करून भविष्यात एकही कुटुंब घरकुलापासून वंचित राहणार नाही असे प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केले. नगरपालिकेच्या ड वर्गातील 80 कामगारांना जागेचे हक्कपत्र व सामान्य वर्गातील नागरिकांना 37 जागेचे व हाऊसिंग फॉर ऑल या योजनेतून घराचे मंजुरी हक्कपत्राचे वितरण आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून पालिका कर्मचारी नागरिक या योजनेपासून वंचित होते. याची दखल घेऊन शासन दरबारी प्रयत्न करून त्यांना या सुविधांचा लाभ मिळवून दिला आहे. लाभार्थ्यांना जागा व हक्काचे घर मिळाल्याने आमदार सौ शशिकला जोल्ले यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले, नगरसेवक राज पठाण, दत्ता जोत्रे, सौ नीता बागडे, प्रवीण भाटले, दीपक माने, जयवंत भाटले, बंडा घोरपडे, प्रणव मानवी, गोपाळ नाईक, सागर कांबळे, अशोक राऊ, सुनील राऊत, आकाश शेट्टी, प्राध्यापक सुहास धुमाळ, विनोद बागडे, शौकत जमादार यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकर न्यूज साठी बोरगावहून शिवाजी भोरे. अनेक योजना आपण आजपर्यंत 4 वर्ष राबवत आलेलो आणि आज ह्या वेळेला देखील जसं एक्सामामध्ये आपण प्रेरणा उत्सव करतो तसं निपाणीमध्ये गेल्या वर्षी प्रेरणा उत्सव केला होता आणि ह्या वर्षी देखील ह्या महिन्याच्या 25 तारखेपासून फेब्रुवारी 1 तारखेपर्यंत निपाणी प्रेरणा उत्सव होणार आहे आणि त्याच्यामध्ये 25 तारखेला आपल्या निपाणी नागरू शाळेच्या मुलांचा गॅदरिंग कार्यक्रम 25 ला संध्याकाळी होणार. 26 ला एक कार्यक्रम असणार आहे आणि 27 पासून 27, 28, 29, 30 शिवगर्जना हे नाटक तिथे आणणार आहे आणि ते नाटक नंतरच्या टप्प्यामध्ये आपण तुम्हाला माहिती देतो आणि हे सुरू असताना सकाळी 10 ते संध्याकाळी 4 पर्यंत लहान मुलांना धरून वयोवृद्ध महिला आणि पुरुष बंधूंच्या पर्यंत म्हणजे सगळ्या स्तरीय लोकांना एक एक स्पर्धा ठेवलेल्या आहे. महिलांमध्ये रांगोळी स्पर्धा असेल, मेहंदी स्पर्धा असेल, मेकअप स्पर्धा असेल किंवा तुम्ही खाद्यपदार्थांचं डिस्प्ले असेल किंवा मिस निपाणी, मिसेस निपाणी अशा पद्धतीचं त्यांना देखील प्रोग्राम्स असतील आणि तुम्हाला देखील काही नाही काही काहीतरी स्पर्धा ठेवलेल्या असतात आणि मुलांना प्राथमिक स्तरीय, हायस्कूल स्तरीय, कॉलेज स्तरीय ह्या सगळ्या मुलांना देखील स्पर्धा ठेवलेल्या असतात आणि स्पर्धाचं बहुमान जे प्राईज असतात